एक छोटंसं खेडेगाव. आमच्या खेडेगावाचं नाव आहे दत्तवाडी. माझं छोटंसं घर शेतामध्येच एका कडेला आहे. घराच्या मागे घराला खेटूनच आंब्याचं जुनं झाड. कदाचित माझ्या आजी सासऱ्यांनी लावलेलं असेल. त्यांच्या सावलीत 2 पिढ्या खेळल्या. माझे मिस्टर शांत, प्रेमळ, काबाड कष्ट करणारे. पण गेल्या महिन्यापासून एक विचित्र आजार त्यांना पोखरत चालला होता. पोट दुखायचं, रक्ताच्या उलट्या आणि जुलाब व्हायचे आणि मग ते बेशुद्ध व्हायचे. कोणतीही चाचणी काहीच दाखवत नसे. शहरातल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं, यांच्या शरीरात कोणताही प्रॉब्लेम नाही, पाणी उकळून पाजा, बाकी काही नाही, दिलेली औषधं चालू ठेवा. पण मी रोज त्यांच्या डोळ्यात एक गूढ भय पाहत होते, जसं कुणीतरी त्यांचं काहीतरी हिरावून घेतंय. आमचं घर जरा शेताच्या कडेवर. शेजारचं घर म्हणजे माझी चुलत नणंद लक्ष्मीबाई. नवऱ्याने टाकलेली. जशी नवऱ्याने टाकली तशी आईबापाकडे येऊन राहिली. ती इथे आल्यानंतर अगोदर भाऊ गेला, नंतर आईबापही गेले. भावाची बायको पोरांना घेऊन जी गेली ती परत आलीच नाही. माझ्याशी तिचं कधीच जमतच नव्हतं. मी तिच्यापासून जरा दूरच राहत होते. 1-2 वेळा आमच्या शेताच्या बांधावरून आमचे थोडेफार वाद झाले होते, पण सर्व तिच्या बाजूनेच. आम्ही शक्यतो तिला प्रत्युत्तर देत नसू. तिच्याविषयी गावात बोलले जायचे की तिला बाहेरची विद्या येत होती. हल्ली तर ती अमावस्येच्या रात्री गायबच होत असे. गावातल्या बाया कुजबुजायच्या, ती जुन्या मसनात जाते म्हणे. पण तिथे जाऊन काय करत असेल हे बघण्याची कोणाचीच हिंमत झाली नाही. त्या दिवशी अमावस्या होती. रात्रभर काळसर ढग आकाशात रेंगाळत होती. कुत्र्यांचे भुंकणे अगदी थांबले. झाडं स्तब्ध, मुलं झोपली होती. मिस्टर नेहमीप्रमाणे बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. अंगावर असलेली एक ना एक हाडे दिसत होती. छातीचा मांस नसलेला, फक्त त्वचा चिटकलेला पिंजरा हळूवार खालीवर होत होता. मी उगाचच देवासमोर बसून दिव्याकडे उगाचच बघत बसले. आणि तेवढ्यात आमचा कुत्रा एकदा भुंकला आणि कुईकुई करत शांत झाला. आणि अचानक घरामागच्या आंब्याच्या झाडाचा फांदीचा तुटण्याचा आवाज झाला. धाप करत काहीतरी खाली पडले. मी पळतच मागच्या खिडकीजवळ गेले आणि बाहेर डोकावलं. एक सावली, अंगावर काळी शाल, चेहरा झाकलेला, हातात काहीतरी गाठोडं. ती सावली झाडाखालच्या माळ्यावर वळवळणाऱ्या मातीवर काहीतरी पुरत होती. माझा श्वास अडकला, आवाजही फुटेना. तिच्या मागे दुसरी एक सावली उभी होती. अंगावर शेळीच्या लोकरासारखा केसाळ कपडा, उंचीला बुटकीच मागे पुढे होत होती. ती बुटकी सावली माझ्या दिशेने वळली. वखवकलेले लाल अंगारासारखे डोळे माझ्यावरच खिळलेले होते. आणि तेवढ्यात झाडावरची अजून एक फांदी तुटून खाली कोसळली. त्या फांदीबरोबर अजून एक बुटके काहीतरी खाली पडले होते. ते उठून उभे राहिले. मी वेगात खिडकीतून बाजूला होत धावत देवघरात आले. दार बंद करून देवासमोर बसले. देवा, बाहेर काहीतरी भयंकर चाललंय, आम्हाला वाचवा. कोण आमच्या जीवावर उठलाय काय माहीत. देवाचा धावा करत तिथेच झोपून गेले. बराच वेळ मागच्या अंगणात पायरव ऐकू येत होता. रात्रीचे 2:30 वाजले असतील. किचनमधून आवाज आला, जणू कोणीतरी काहीतरी फोडत असल्याचा. मी अचानक दचकून उठले. देवघरातील दिवा विझलेला होता. मी दिवा लावला. कंदील हातात घेऊन किचनमध्ये गेले. तिथे कुणीही नव्हतं, पण वातावरणात एक वेगळाच भार होता. जड, असह्य, श्वास कोंडवणारा. पुढे होत सर्व किचन तपासले. एका कोपऱ्यात फरशी फुटलेली होती. तिच्या जवळच अंधाऱ्या कोण्यात ती बुटकी सावली दबा धरून बसलेली होती. मी जोरात किंचाळत तिथून बाहेर पळाले. कुठे पळावं काहीच समजत नव्हतं. ती बुटकी आकृती फिसकारतच माझ्या मागे धावली होती. मी सरळ मिस्टर झोपलेल्या बेडरूममध्ये पळाले. समोर माझे मिस्टर होते, गादीवर झोपलेले, आणि मागे दरवाजाच्या बाहेर ती बुटकी आकृती होती.
माझ्याकडे दात विचकत हसत उभी. तेवढ्यात माझे मिस्टर एकदम जोरात श्वास घेऊ लागले. त्यांचे डोळे जणू फाडले गेले. ओठांचा थरथराट सुरू झाला. मी त्यांना हलवले. अहो अहो उठा ना, काय होते तुम्हाला? पण त्यांनी बेसूर आवाजात फक्त एवढंच म्हटलं, ती लक्ष्मी येते. ते लहान बुटके तिनेच पाठवले आहेत. तिने पाठवलेले ते घरातच आहेत. माझ्या मागे आहे ती खूप दिवसांपासून. तिच्या डोळ्यात काहीतरी आहे. ते बुटके आहेत ते. त्याचे धारदार दात आहेत. त्या दातांना सुईपेक्षा बारीक टोके आहेत. ते येतात आणि माझे रक्त पितात. मी जागीच गळून गेले. त्यांच्या जवळ जाऊन त्यांना चिपकून झोपले. घाबरून मला पण झोप लागून गेली. सकाळी मला जाग आली, पण माझे मिस्टर पुन्हा उठलेच नाही. आज मी जेलमध्ये आहे, कारण दुसऱ्या दिवशी दुपारी लक्ष्मीचा मृतदेह तिच्या घरात सापडला. तिच्या मेंदूमध्ये कुऱ्हाडीचे पाते घुसलेले होते. पोलीस केस झाली. त्या कुऱ्हाडीच्या दांड्यावर माझ्या बोटांचे ठसे होते. आता जेलमध्ये ती रोज रात्री मला भेटायला येते. मला घाबरवते, पण मी तिला घाबरत नाही. तिची चिडचिड होते हे बघून मी तिच्यावर जोरजोरात हसते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. काशवीच्या लेखणीतून ही भयकथा असून याचे सर्व श्रेय हे तिलाच जाते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.